तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोकणचा कांतारा अर्थात कुणकेरी हुडोत्सवाचं महाकव्हरेज कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हनं केलं। पाहुयात थेट कुणकेरी हुडोत्सवातून महाकव्हरेज। नमस्कार, कोकणसाद लाईव्ह मध्ये स्वागत आहे। कोकणातील होळी उत्सवाचा 7वा दिवस आहे। मी कोकणामध्ये कुणकेरीचा हुडा उत्सव आहे। हा प्रसिद्ध हुडा उत्सवाला थोड्याच वेळात शुभारंभ होणार आहे। हीच जी होळी आहे, ह्या होळीवर जे आहे अवसारी चढून या ठिकाणी दगड मारले जातात आणि निश्चितच एक इथली परंपरा आणि इथला उत्सव बघण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक आलेले आपल्याला पाहायला मिळतात। हे सगळे भाविक आहे, हे सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य मी कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना मी दाखवू इच्छितो। ही फार मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते, सगळी दृश्य आहेत। कारण एक आहे की कुणकेरीचा हा हुडोत्सव होतो आणि महाराष्ट्राच्या विविध कोकणाच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे भाविक आलेले पाहायला मिळतात। थोड्याच वेळामध्ये हा हुडोत्सव सुरुवात होणार आहे। आपल्यासोबत काही कोकणातली जाणकार मंडळी आहे, त्यांच्याकडून त्या रूढी परंपराविषयी आपण जाणून घेतो। परंपरा होळी आहे, तर कोकणामध्ये होळी उत्सव मोठ्या आनंदात साजरा होतो। कुणकेरीचा हुडोत्सव एक वेगळा आणि प्रसिद्ध आहे। काय सांगाल, काय महत्त्व आहे? होळी सणाच्या 7व्या दिवशी सुंदर वनराईने नटलेल्या कुणकेरी गावात हुडा उत्सव होतो। या ठिकाणी होळी होते आणि 6व्या दिवशी रात्री रोंबाट झाल्यानंतर 7व्या दिवशी हा उत्सव असतो। जवळपास 100 फूट उंच अशी सागवानी लाकडापासून बनवलेला हुडा असतो। या हुड्यावर ज्यांच्या अंगात संचार येतो, देवाचा संचार येतो, ती माणसं हुड्यावर चढतात आणि खालून त्यांच्यावर दगड वगैरे मारले जातात, परंतु उपवास करणाऱ्या ह्या लोकांवर दगड वगैरे लागत नाही। अशी एक पूर्वीपासूनची ही परंपरा आहे आणि कोकणात सण उत्सव हे प्रत्येक वेळी मोठ्या चांगल्या प्रमाणात साजरे केले जातात। त्यातला हा होळीचा उत्सव कोकणात प्रत्येक गावामध्ये एक वेगवेगळ्या दिवशी त्या गावातील प्रथा परंपरेनुसार ठरलेल्या दिवशी होत असतो आणि कुणकेरी गावातील हा होळी उत्सव हा जवळपास 3 गावांचा मिळून उत्सव होतो आणि यात 7व्या दिवशी हजारो लोकांच्या उपस्थितीत हुडोत्सव साजरा होतो। किती वर्षाची परंपरा आहे गाव कुणकेरी गाव आजही जपते? ही शेकडो वर्षाची परंपरा आजही कुणकेरी गाव जपते आणि या ठिकाणी आल्यावर एक प्रसन्न वातावरण असतं। त्यामुळे अनेक भाविक अगदी गोव्यापासून, कोल्हापूरपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात या हुडोत्सवासाठी येत असतात आणि परंपराप्रमाणे चालणारा उत्सव दिवसभर इथं जमलेली गर्दी पाहता नक्कीच सर्वांसाठी एक आनंदोत्सव असल्यासारखंच आहे। त्याच्यावर आख्यायिकामध्ये असं सांगितलं जातं, खालून ज्या अवतारावर दगड मारला जातो, जसा दगड लागला तर तो भाग्यवान किंवा दीर्घायुष्य मानला जातो। काय नेमकं आख्यायिकामध्ये सांगितलं जातं? नक्कीच इथं असं म्हटलं जातं की जो भाग्यवान असतो त्याचाच जे अवसार असतात त्यांना दगड लागतो, परंतु आपण पाहिलं असता इथं दगड लागणारा असा भाग्यवान क्वचितच सापडतो। तसा कोणाचा दगड शक्यतो लागत नाही, बऱ्याचदा पाहिलं असतं तसं दगड लागलेला दिसत नाही। परंतु एक आख्यायिका सांगितलेली आहे की जो दगड मारतो आणि दगड ज्याचा लागतो तो नक्कीच भाग्यवान असतो आणि एक कोकणातील दैवी परंपरा जी जपली जाते त्यानुसार नक्कीच ते सत्य असतं।
मी येतोय तुमच्याकडे. आपल्यासोबत पाटील सर आहेत, उपसंपादक कोकणसाठी. तर काय सांगाल, कोकणामध्ये तुम्ही अनेक वर्ष आहात. ज्या रूढी परंपरा आहेत आणि ही खरं तर कुणकेरीची घोडोत्सवाची रूढी परंपरा, त्याबद्दल काय सांगाल? नक्कीच भरतजी, आपण जर बघितलं की कोकण म्हटलं की इथला सण आणि इथली आध्यात्मिक परंपरा ही निश्चितच संपूर्ण विश्वाला एक वेगळं भुरळ घालणारी अशी परंपरा आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत आपण पाहू शकतो की माझ्या बॅक साईडला एक 100 फूट उंचीचा हा उडव आता उभा राहिलेला आहे. काही काळातच इथे रोंबट येणार आणि ते आपल्या दैवताप्रमाणे किंवा दैवी त्यांना जे काही अधिष्ठान लाभलं आहे त्या अधिष्ठानाप्रमाणे ते हा सगळा हुडा ते सर करतील. ही केवळ कुणकेरी गावाची परंपरा आहे, परंतु अशा अनेक गावात आपण गोडेमुखची कोंब्याची जत्रा जर बघितली तर लाखो कोंबे त्या ठिकाणी मारले जातात. जगभरात प्रसिद्ध असलेला कुणकेश्वरचा देवस्थानचा महोत्सव असेल किंवा तुमची देवी भराडी देवीची यात्रा असेल. कोकणातले सण उत्सव आणि इथली आध्यात्मिक परंपरा ही निश्चितच आपल्या हिंदू संस्कृतीला एक वेगळं आयाम देणारी आणि एक वेगळं जतन करणारी, संस्कृती संवर्धन करणारी ही परंपरा आहे. इथे केवळ कोकणी माणूस नाही आहे तर जगभरातील पर्यटक या ठिकाणी आलेला आहे. जगभरातील भाविक भक्त या ठिकाणी आलेला आहे. इथे इंग्लंडहून एक खास, आता काही क्षणात ते येतीलच, इंग्लंडहून एक भाविक जे इथले रहिवासी आहेत ते दरवर्षी वाघ बनण्यासाठी, म्हणजे त्यांच्या घरामध्ये जी परंपरा आहे पटेकर साहेब, तर ती वाघ बनण्यासाठी ते इंग्लंडहून दरवर्षी येतात. काही अमेरिकेहून दरवर्षी या ठिकाणी येतात. म्हणजेच काय की कोकणी माणूस कुठेही असला तरी गावातलं ग्रामदैवत असेल किंवा आपल्या मातृभूमीतला जो आध्यात्मिक संस्कार असेल तो आध्यात्मिक संस्कार जपण्यासाठी या ठिकाणी येतो. आपण हे जे स्टॉल इथे लावलेले आहेत, हे स्टॉल केवळ इथला माणूस नाही आहे तर अगदी इचलकरंजीपासून, विजापूरपासून, कर्नाटकपासून ही लोक आलेली आहेत. थोडक्यात इथली रूढी परंपरा बघण्यासाठी लोक येत आहेत. धन्यवाद पाटील सर. सर काय सांगाल, ह्या सगळ्या रूढी परंपरा, तुम्ही कोकणामध्ये आहात अनेक वर्ष, या रूढी परंपरा जपताना खरं तर शिमगोत्सवाची धूप 7 दिवस झालेला, 7वा दिवस आहे. त्यानंतर बांध्याचा अजून शिमगोत्सव 15 दिवसाचा आहे. जसे जसे शिमगोत्सव वाढत झाले रंगत वाढत जाणार आहे. घोडोत्सव आपण बघतो की असं मानलं जातं जो अंसारी चढतो त्याच्यावर दगड मारण्याचा प्रयत्न आहे पण दगड लागत नाही. हे खरं तर विज्ञान आणि या सगळ्यांना याला पण छेद देणार आहे. आणि इंग्लंडवरून असू नये, लंडनवरून येणारे माणसं हे पण याला जपत आहेत. या परंपरेविषयी काय सांगाल? कोकणामध्ये अशा खूप काही परंपरा आहेत आणि खूप काही असे उत्सवप्रिय असा कोकण आहे. आणि आम्ही कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे हे सगळे उपक्रम, हे सगळे उत्सव आपण लाईव्ह करतोय का तर ते जगभरात पोचावे, जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचावेत. आणि कुणकेरीच्या घोडोत्सवाबद्दल म्हणाल तर सगळ्यात पहिलं काम आपण केलं इथे हा घोडोत्सव जगभरात पोचवण्याचं लाईव्हच्या माध्यमातून आपण केलं. आपण एक खूप चांगली पहिली डॉक्युमेंटरी या उत्सवाची आपण केली होती. त्याचबरोबर आपण सातत्यानं पुरवण्या करणं किंवा या सगळ्या गोष्टी करणं, या सगळ्या गोष्टीवर आपण काम करतोय जेणेकरून धार्मिक पर्यटन जे आहे कोकणातलं ते वाढावं. कारण कुणकेरीचा घोडोत्सव हा यातलं जे काही मिरॅकल आहे, जे काही लोकांना जगभरातलं आकर्षित करणार आहे ते खूप आहे. 100 फूट एका याच्यावर तुम्ही घोड्यावर चढणं आणि त्या सगळ्या जो काही प्रकार आहे, प्रथा आहे इथली ती पाहणं, ही खूप मोठं आकर्षण या इथल्या लोकांसाठी आहे आणि हे जगभरातल्या लोकांसाठी पण आहे. त्यामुळं आपण हे या माध्यमातून काम करतो की जेणेकरून जगभरात हा घोडोत्सव पोचावा. आणि धार्मिक पर्यटन जे आहे, आपण जसं यावर्षी आमच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही ऑक्सिजन पर्यटन ही थीम ठेवलेली आहे, पण त्याच्यामध्ये धार्मिक पर्यटन हा फार महत्त्वाचा विषय आहे की तो कोकणात आपल्याला जगभरात पोहोचवायचा आहे. तर त्यासाठी हा उत्सव खूप चांगल्या पद्धतीने आपण आज लाईव्ह करतोय. आणि या लाईव्हमध्ये बऱ्यापैकी या सगळ्या प्रथा परंपरा, इथं जे काही मिरॅकल आहे, या सगळ्या गोष्टी आपण इथं सांगतो. धन्यवाद सर. एक शेवटचा प्रश्न घेऊन येतोय, या उत्सवाची सांगता कशी होते? असं मानलं जातं आज प्रत्येकाच्या घरामध्ये बकरा, मटण, भाकरी असं म्हणजे मांसाहारी जेवण असतं. याची काय परंपरा आणि कशी सांगता होते? नक्कीच कोकणात होळी सण म्हटल्यानंतर मांसाहार असतो प्रत्येक घरामध्ये, गावागावात. इथं भाकरी असते, त्याचबरोबर आंबोळ्या हे फेवरेट असतं. आंबोळी मटण, आंबोळी चिकन हे प्रत्येक घरात असतं. आणि होळी सणासाठी एक खास खाद्यपदार्थ म्हटलं तर मांसाहारी पदार्थात प्रत्येकाच्या घराघरात बनणारे हे पदार्थ आहेत. आणि गावागावात पूर्वी कसं आंबोळ्या वगैरे ह्या सणासुदीलाच बनल्या जा, आजकाल हे रोजचंच झालं आहे. तरीसुद्धा आंबोळी मटण किंवा भाकरी मटण हे होळी सणातलं असतं. ते नक्कीच एक वेगळं आकर्षण असतं आणि एक आवडीचं खाद्य म्हणून प्रत्येक पाहुणे मंडळींना ते घराघरातून दिलं जातं. धन्यवाद. हे बघतोय सगळी दृश्य आहेत. कोकणसाद लाईव्हचा एक स्टॉल पाहायला मिळतो. जगभरामध्ये प्रक्षेपण देण्याचं काम केलं जातं.
दृश्य काय दृश्य संस्थान घोडोत्सव असतो बघण्यासाठी लोक येतात. कुठून आला अजून काही भागात दरवर्षी येतं का पहिल्यांदा झाला? पहिल्यांदा तुम्ही पहिल्यांदाच ही सगळी मी बघतोय की मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. ही सगळी ती जी दृश्य आहे ती मी दाखवतो उत्सवाची आणि या उत्सवाच्या दर्शकांसाठी दृश्य दाखवताना पाण्यामध्ये ही जी दृश्य आहे त्याच्या पद्धतीने इथलं जो परंपरा जी ही जपण्याचा प्रयत्न केला जातो. प्रत्यक्षात थोड्याच वेळात इथला जो पारंपरिक उत्सव करायला सुरुवात होईल आणि हे असताना इतकी गर्दी जवळजवळ 100 फूट सागवान झाड आहे आणि याच्यावर याच ठिकाणी दर्शन घेण्यासाठी ही जी गर्दी मोठ्या संख्येने महिला ज्या आहेत त्या महिला पण या ठिकाणी त्या मार्गात कोणाचं वाहन असेल किंवा दुकान असेल तर त्याने आपलं दुकान काय माहोल असतो इथला? कसा माहोल काय वाटतं इथे? त्यामुळे रस्त्यांना जवळ आणताना इथलं दर्शन घेतल्यानंतर इथली परंपरा या रूढीबद्दल काय माहिती आहे का? सहकुटुंब आला फॅमिलीसोबत आलेले हे सगळे दर्शन सगळी उत्सवाचा 7वा दिवस आहे आणि ही जी तब्बल 100 फूट सागवानची होळी जी होळी पाहायला मिळते आणि याच होळीवर उसारी जो आहे हा करण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यावर दगड मारले जातात. ही रूढी परंपरा हे सगळी दृश्य आहेत. ही दृश्य पुन्हा इथे रूढी परंपरा आहे. कोकणामधल्या अनेक रूढी परंपरा आपल्याला पाहायला मिळतात. उत्सवाची सांगता निश्चितच आज उत्सवाची सांगता ही उद्याच वेळात पाहायला मिळते. अशी शक्ती या नावात गगनचुंबी हुडा हा शोभे कुंकेरी गावात भाविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी कुणकेरी गावात ढोल वाजू चला डप वाजू चला रंग उधळू निराधा नाचू चला होनी बेभान मारूया रोबाट सर्वांनी बोला आता हव्वा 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 भाविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी थोडा हशोभी कुणकेरी गावात
भक्तांची सावली कौल घेता उत्सवाला देवी हा केला धाबली. कलेश्वर कोलगावा क्षेत्रपाल आंबे गावा भक्तांचा आहे पाठीराखा. वाजत गाजत बसुनी पालखीत बहीण भेटे आपल्या भावा. रस शिरवाळे पुरणाची पोळी पानांनी सजली आंब्याच्या होळी. पेटते शेणी ढोलांची गाणी जल्लोषात येई सारी तरुणाई. देवी माझी उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान. खडा नारळाची ओटी भरुनी देऊ तिला तिचा मान. देवी माझी उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान. खडा नारळाची ओटी भरुनी उत्सव आहे. या अनेक दिग्गज मान्यवर सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हाध्यक्ष राजन साहेब या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि विद्यमान या ठिकाणी आहेत. राष्ट्रवादी अर्चना ताई या ठिकाणी आहेत आणि सरपंच मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण प्रत्येकाला या उडोत्सवाबद्दल विचारूया. प्रथमतः मी जातोय राजन त्यांना विचारूया, सर आज उडोत्सव आहे. कोणी परंपरेला किंवा आध्यात्मिक परंपरेला वेगळा विशिष्ट काय सांगाल त्याबद्दल? आज फार मोठ्या प्रमाणात दरवर्षी भाविक सर्वसाधारण 6-7 वर्षाची असेल ती आपल्या मम्मीला सोडत आहे. मम्मीला सोडत आहे ती त्या मुलीची आई जर पुढे जवळ असेल तर तिथे स्वागत करताना यायचं. मुली महेश नाही त्या छोट्या मुलीची आई जर कुठे असेल तर तिने स्वागत करताना यायचं. तिची वाट तिची मुलगी मेंदी बसते आहे. त्याने आपल्या मुलांचे हात सोडू नये. त्याने हात सोडणार तर मुलं बाजूला होतात आणि बाजूला झालेल्या मुलांनी फिरायला कशी होतं आणि पुढे मुलं करतो की त्याने त्या मुलांचे हात आपल्या मुलांचे हात सोडू नये. त्यामुळे नवीन महेश नाही घरामध्ये आहे आणि ती स्वागत करण्याकडे आहे ती आपल्या आईची वाट बघत आहे. निधी महेश नाही पहिल्यांदाच
पहिल्या वगैरे मोठ्या प्रमाणात येतात आणि ते कामाचा याच माध्यमातून कुंकेश्वरला पण तशाच प्रकारचा विचार मानगावला तर मंदिर आहे इथलाही विकास त्या ठिकाणी व्हावा प्रादेशिक पर्यटन आहे असाही त्या मागचा विचार आहे आणि सगळ्या ठिकाणी प्लॅनिंग सुरू आहे. कालच्या बजेटमध्ये 5 कोटी रुपये कालच्या आयुष्य आपल्या आयुष्य वाट बघत आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि आमचे पालकमंत्री आणि पर्यटन बजेटमध्ये कालच्या बजेटमध्ये सुद्धा आणि श्रद्धास्थान आहे. परंपरा आहे हे सगळं जतन तरी झालं पाहिजे. जतन झालं म्हणूनच हा जो उत्सव आहे हा सुद्धा निश्चितपणे त्या दृष्टीने गावाच्या लोकांनी साथ दिली पाहिजे. सरपंच आणि त्यांचे सहकार्य आहे विनंती चांगल्या पद्धतीने आज जे बजेट आहे त्या बजेटच्या माध्यमातून इथं शाश्वत पर्यटन टिकवण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितच आहोत. आगामी काळामध्ये सोबत इथल्या या सारंग आहे युवाई येते आणि युवाई म्हटलं की महेश सारंग अनेक युवकांना वेगवेगळ्या माध्यमातून व्यासपीठ गेल्या अनेक वर्षापासून काम आहे. सातत्याने एक वेगळी दार त्यांची केली आहे. या निमित्ताने काय सांगितलं आज आपला वडा उत्सव प्रसिद्ध जिल्ह्यात प्रसिद्ध वडा उत्सव आहे. आज हा वडा उत्सवाची राज्यभर चर्चा असते आणि राज्यभर हा प्रसिद्ध वडा उत्सव आहे. त्यासाठी आम्ही आदरणीय आमचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून आम्ही प्रादेशिक त्यामध्ये पुढच्या वर्षी लवकर ह्या सर्व लोकांची गैरसोय काही होत आहे त्या इकडे शौचालयाच्या भागामध्ये किंवा आपल्या रस्त्यांच्या पर्यटक येतात ते पर्यटन सुविधा कमी मिळेल त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नक्कीच युवा नेते महेश सारंगांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येथील पर्यटन जे शाश्वत पर्यटन त्याचा विकास केला जातो. या कोकणच्या जिल्ह्यामध्ये अनेक रत्नांनी जसं आपली तसेच एक धडाईच्या ताई अर्थात कोकणच्या आवडत्या ताई म्हणजे अर्चनाताई. आपण त्यांच्याशी बोलूया. अर्चनाताई आवर्जून सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून सातत्याने या जिल्ह्याभरामध्ये उपस्थित असतात. आज त्याही आपल्याशी जुळले त्यानंतर मी स्वागत करतो. आज गुणोत्सव काय सांगाल? भावई देवी म्हणजे एक नवसाला पावणारी देवी आहे आणि या देवीला महोत्सव असतात आणि तो पूर्ण होतो. खरं तर आज महोत्सवाच्या निमित्ताने म्हणजे आजूबाजूच्या गावातलेच नाही तर अतिशय लांबून गोव्यामधलं पण काही दर्शनचं पण लोक आलेले आहेत आणि सर्व नातेवाईक मंडळीचे गाव इथं गेलेलं आहे. आणि या महोत्सवासाठी समोर आता आपण बघतो की वीज वाजलेली 108 फुटाची आणि आता थोड्याच वेळात ते मिळणार आणि आता या पुढे चढणार त्याच्यावर दगड मारायचा आणि संचाराला लागेल त्याचं म्हणजे
भाग्यवान व्यक्ती म्हणून. आणि ते बरेच जण परंपरा वेगळे पण या पुढे जपले आणि त्यामुळे भाविकांचा ओढ आणि ओघ या कुंकेरीमध्ये मोठ्या संख्येने आहे. मोठ्या संख्येने महिला वर्ग देवीच्या पायाशी लोणन घेण्यासाठी आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या काही समस्या असतील तर त्या देवीने पूर्ण करते. तर मला वाटतं आज या पुढच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविकांचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातूनही बरेच जण लाईव्ह बघत असतात, त्यांनाही सर्वांना शुभेच्छा देते कारण मी प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. अमेरिकेचे लोक बघत असतात तुमचं चॅनल आणि त्यांनाही शुभेच्छा देते. आणि या देवी कोकणवासियांवर असते आणि आता पावसाळ्याच्या काळात शेतकऱ्यांचे प्रश्न बरेच प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. चांगला सकाळी पाऊस पडू नये असंही म्हणते. दादे असं देवीकडे मी साकडं घालते आणि नक्कीच या होत्या अर्चना अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून एक चांगलं काम त्या करतात. गावाच्या प्रथम नागरिक आणि या संपूर्ण सकाळपासून सावंत मॅडमांना आपण अनुभवतो आहोत. आपण त्या करता आहेत ही देवी भावई आणि हे देवस्थान सातत्याने त्यांनी अनेक परंतु हे करत असताना शिक्षण मंत्र्यांना सुद्धा त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पर्यटनाच्या संदर्भात सुखसुविधांच्या संदर्भात मूलभूत पर्यटनासाठी शाश्वत पर्यटनासाठी नेमकी कुंकेरीची मागणी काय, एक सरपंच म्हणून त्यांना काय वाटतं की हे काय अपेक्षित आहे? उत्साहात साजरा केला जातो आणि प्रथम म्हणजे या ठिकाणी या उद्देशासाठी आपले सन्माननीय सारंग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देवडी साहेब अर्चनाताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले आंबेगावचे सरपंच आणि इतर सर्व भाविक आणि आपले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी ग्रामपंचायत कुंकेरीच्या वतीने आणि समस्त या ठिकाणी त्यांचे मी स्वागत करते. आणि आमचा हा जो कार्यक्रम उडोत्सवाचा प्रत्येकाला आस्था असलेल्या उडोत्सवाचे सगळे सागरमानी अगोदरच या कार्यक्रमात ठेवतात आणि आम्ही आमच्या परीने हा कार्यक्रम शांततेत आणि नियोजनबद्ध रीतीने पार पडावा यासाठी प्रयत्न करत आहोत आणि करतो आहोत. आणि आम्हाला या ठिकाणी हे कार्यक्रम हे करताना बऱ्याच अडचणी येतात, पाण्यासंदर्भात म्हणा किंवा इतर रस्त्याच्या बाबतीत म्हणा आणि ज्या काही इतर सुविधा आहेत पर्यटनाच्या बाबतीत इथे एक चांगलं पर्यटन स्थळ व्हावं, जेणेकरून निसर्गरम्य वातावरण सर्वांना मिळावं म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर शासनाला माझी अशी विनंती आहे की आमच्यावर थोडंफार या ठिकाणी लक्ष घालावं आणि सुविधा कराव्या आणि मान्यवरांना शुभेच्छा आणि इतर भाविकांनाही शुभेच्छा. नक्कीच येथील काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि आगामी काळामध्ये सर्वच पक्ष किंवा सर्वच लोकप्रतिनिधी देवस्थान जे आहे ते देवस्थान या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष गावडे साहेब काय परंपरा आहे. जगभरातला पर्यटक या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ज्या सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये किंवा इतर काही सुविधा आहेत त्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावामध्ये होतो आणि आता तुम्ही पाहू शकता गर्दी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा तीन राज्यातील भाविक इथे आलेले आहेत. हा कार्यक्रमाची सुरुवात बघायला गेली तर होळीपासून सुरुवात होते. आजचा 7वा दिवस आहे
6व्या आणि 7व्या दिवशी जो आहे तो प्रचंड गर्दी असते. 6व्या दिवशी जे गाव रोमट आहे ते तिकडं देवाचा रोमा सुटून सगळी जी आपापल्या मांड्यावरती रोमट आहे ते एकत्रित होऊन एकत्रितपणे त्या ठिकाणी वगैरे येतात. त्यानंतर रात्री जिथं रोमट येतं, त्यानंतर आगीचे खेळ, त्याच्यानंतर कवळदारी येतात, शेणी माला येतात. मग हा रात्रीचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवशी 7व्या दिवशी म्हणजे आपला प्रमुख कार्यक्रम हा मुहूर्त असतो. या दिवशी सकाळी 6-7 वाजल्यापासून भावई देवीचं वातावरण कुंकेरी गावामध्ये इथे असतं. त्यानंतर दुपारी जे आहे ते 6व्या दिवशीप्रमाणे जे आहे ते पुन्हा एकदा गावाला वळता लावून आंबेगावच्या सीमेवर तिथे क्षेत्रपाल 3 गावचा आमचा उत्सव आहे. कुंकेरी आंबेगावाने आंबेगाव क्षेत्रपाल तिथे वाट पाहत असतं. त्यांना घेऊन पुढे हे सर्वजण आगेकूच करतात. त्यानंतर भावई मंदिर येथे येतात. त्यानंतर कोळगावच्या सीमेवर कोळगावचं जे निशाण आहे ते वाट पाहत असतं. आणि हे सगळं एकत्रितपणे जे भावईची पालखी घेऊन नंतर उड्याच्या ठिकाणी येतात. त्यानंतर जे संचार असलेले अवसार आहेत ते या उड्यावर करतात आणि त्यांना खाल्लं दगड मारण्याची प्रथा आहे. आणि त्यानंतर जे देवाचं जे धावान आहे ते इकडनं सुटतं आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन जे देवाचं धावान केलं जातं. हा 8व्या दिवशी कार्यक्रम होतो. 8व्या दिवशी दुपारच्या नंतर कोटे चालूच असतात आणि रात्री देवीचा भंडारा असतो. आणि अशा प्रकारे 8व्या दिवसानंतर आमच्या या कार्यक्रमाची सांगता होते. या 8 दिवसामध्ये आमच्या गावामध्ये चैतन्यमय असं वातावरण असतं. सर्व लोक भरपूर गर्दी असते आणि आनंदी असतात. कोकण साखरपाडा बाहेर गावीचे सगळे पाहुणे हे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले असतात. धन्यवाद. एकूणच या हुडोत्सवाची परंपरा आणि हा लोकोत्सव कशा पद्धतीने जपला जातो सामाजिक हुडोत्सवाची परंपरा आणि जगभरातील कोकणी म्हणजे आम्ही आज बघितलं की अमेरिकेपासून इंग्लंडपासून मुंबईत आलेले आहेत. स्वतः त्याने वेगवेगळे रंगोळ साकारलेले आहेत आणि त्याचं म्हणतो की आमची परंपरा आहे, हा आमचा संस्कार आहे. त्याबद्दल त्या ठिकाणी हुड्याचा उत्सव कोकणामधला आणि हुड्याचा उत्सव हा कुणकेरीपुरता मर्यादित जरी राहिला तरी 2 कार्यक्रमासाठी कोकणी माणूस हा नेहमी आपल्या गावाशी जोडलेला असतो. त्यापैकी गणपती सण एक आणि होळीचा सण दुसरा. त्यामुळे गणपती सणामध्ये लिमिटेशन येतं की मर्यादा येते. पण होळीच्या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकर किंवा बाहेरगावी जे चाकरमानी आहेत ते मोठ्या प्रमाणात येत असतात. आपल्या गावापुरतं जर सांगायचं आलं तर आपल्या गावात होळीच्या दिवसापासून अगदी 8व्या दिवसापर्यंत होळीच्या 7व्या दिवसापर्यंत होळ्याचा उत्सव सुरू असतो. आणि हा होळ्याचा उत्सव साजरा होत असताना होळ्याच्या 6व्या दिवशी आणि 7व्या दिवशी गाव रोंबाट जातं. आणि ह्या गाव रोंबाटामध्ये वाघाची भूमिका करणारे अग्रस्थानी असतात. त्याच्यामागे घोडे असतात, त्याच्यामागे वडाखेवाले असतात, त्याच्यामागे ढोलवाले असतात आणि त्याच्यामागे रोंबाट, त्याच्यामागे देव आणि त्याच्यामागे पाहुणे अशा प्रकारे ह्याची रचना असते. आणि ह्या रचनेमध्ये कुठे बदल आतापर्यंत झालेला नाही. अशा थोडाफार बदल दिसेल पण मोठ्या प्रमाणात बदल झालेला नाही. आणि अशा पद्धतीने दोन्ही दिवस म्हणजे 6व्या दिवशी आणि 7व्या दिवशी दोन्ही दिवसामध्ये हा कार्यक्रम होतो. हा कार्यक्रम होत असताना आंबेगावचे देव ठराविक ठिकाणी थांबतात, कोलगावचे देव ठराविक ठिकाणी थांबतात. कोलगाव कुणकेरी आणि आंबेगाव असं देवस्थान संयुक्त असल्यामुळे या ठिकाणी तिन्ही देवतांची आगमन होतं. आणि हे आगमन झाल्यानंतर या हुडा उत्सवाला सुरुवात होते. तत्पूर्वी रोंबाट आल्यानंतर या ठिकाणी जे रोमटे असतात ते दगड मारण्यासाठी ठराविक भागातून दगड आणतात. ते दगड इथे ठेवतात. दगड ठेवल्यानंतर मानकरी आणि ढोलकरी आणि त्याच्याबरोबर रोमटी हे सगळे भावईच्या घरी जातात. तिथून पालखी देवाची उत्सव मूर्ती घेऊन ते भावईच्या देवळात येतात. तिथे मांडणी आणि सगळे अवसार उभे जातात. ते कौल प्रसाद येतात. कौल प्रसाद झाल्यानंतर ती पुन्हा मंडळी सगळी हुड्याच्या ठिकाणी येते आणि हुड्याच्या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा कौल प्रसाद होतात आणि संचार येऊन तिघे संचार हुड्याच्या शेडावर चढतात. त्यापैकी 2 जण चौकडी बांधलेली आहे, त्या चौकडीच्या वर बसतात आणि एक खाली असतो. मग खाली थांबलेल्या अवसराच्या आणि वर थांबलेल्या तिन्ही अवसरावर खालून दगड मारण्याची जी पद्धत आहे ही दगड मारण्याची पद्धत पूर्वपार असल्याने असं म्हणतात की ज्याचा दगड त्या संचाराला बसेल तो भाग्यवान समजला जातो. आणि अशा पद्धतीने ज्याचा दगड बसलेला असेल त्याला त्या ठिकाणी लाभ होत असेल किंवा त्याचं मानसिक संकट चांगलं झालेलं असेल, त्याच्या आर्थिक कुटुंब
कुटुंबाला लाभ झालेला आहे. अशा प्रकारच्या प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या असतात आणि ह्या भावना वेगवेगळ्या असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्या ठिकाणी भाविक येतात, भक्त येतात, भक्त येतात, स्वती येतात, मित्रपरिवार येतो, चॅनलवाले असतात, पोलीस असतात, तालुक्याच्या ठिकाणचे महसूल विभागाचे अधिकारी असतात, पंचायत समितीचे अधिकारी असतात, नगरपालिकेचे अधिकारी असतात, जिल्हा कार्यालयाचे अधिकारी असतात. अशा सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानातून हा कार्यक्रम होत असतो. या ठिकाणी आतापर्यंत माझ्या जवळजवळ 50-55 वर्षाच्या चांगल्या अनुभवात या ठिकाणी मारामारी झालेली बघितली नाही. हजार लोक त्या रोमटात असतात, रोमट मारतात, त्या ठिकाणी कार्यक्रम चांगला होतो, पण कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. अशा पद्धतीने हा कार्यक्रम व्हावा अशी आमची विनंती आहे. या ठिकाणी कोकण विभागचे जे चॅनल आहे कोकण लाईव्ह, कोकणसाद, या कोकणसादला आम्ही धन्यवाद देतो की त्याने अशा प्रकारची माहिती गोळा केली आणि ती जगभरात आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून यूट्यूब असेल, फेसबुक असेल, त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याने लोकांपर्यंत पोहोचण्याचं जे काम केलेलं आहे त्या कामाबद्दल त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. अन्यही चॅनल आहेत त्यांच्याही या ठिकाणी धन्यवाद, त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे. या ठिकाणी राजकीय पुढारी आलेले आहेत, अनेक संस्थांचे अधिकारी पदाधिकारी आलेले आहेत, त्यांनाही सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. नक्कीच कुठलाही अनुचित प्रकार ही वेगळी परंपरा आहे. सावंत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अनेक वर्ष सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रमोद सावंत यांचा वाटा आहे. पर्यटनाच्या दृष्टिकोनातूनही प्रमोद सावंत यांचं एक चांगलं काम आहे. तर तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो. एवढी वर्षे ही परंपरा आहे, परंतु पर्यटन जे म्हटलं तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा उडोत्सव कशा पद्धतीने अजून चांगला झाला पाहिजे? प्रथमतः म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सागर चव्हाण गेली कित्येक वर्ष मीडियाच्या माध्यमातून हा आमचा उडोत्सव जगभरात प्रसिद्ध करत आहे. त्यामुळे त्यांचा एकदा आभार. आपण बोलल्याप्रमाणे पर्यटनामार्फत पुढील उडोत्सवाचा बऱ्याच प्रमाणे आम्ही पर्यटनदृष्ट्या कसा विकसित होईल त्या दृष्टिकोनाने प्रचार करण्याचा आम्ही शासनाकडे पाठवलेला आहे. परंतु आपल्यासारख्या मीडियाने कोणत्याही उडोत्सवाला आता सुद्धा पर्यटक बऱ्यापैकी येतात. कोणी रामगोच्या चॅनलने मांडले होते. अशा प्रकारचं रूढी परंपरा असलेला हा उत्सव गावागावात पोचला पाहिजे, शहरात पोचला पाहिजे आणि त्याने सामाजिक बांधिलकीचा म्हणा किंवा धार्मिक भावनेचा उडोत्सव म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच तुमच्याकडे लाईव्ह काम करतात. सावंत यांचं थोडक्यात मनोगत होतं, परंतु पर्यटनाच्या बाबतीत आणि विकासाच्या बाबतीत एक वेगळं विजन असलेलं व्यक्तिमत्व प्रमुख सावंत या देवस्थानचे अध्यक्ष आणि अनेक वर्ष या गावामध्ये सामाजिक शैक्षणिक काम त्यांनी केलेलं आहे, आध्यात्मिक काम त्यांनी केलेलं आहे. उपसरपंच आहेत सुनील सुनीलजी की ज्या पद्धतीने इतर देशांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये सर्व भाविकांना अभिनंदन करतो. कोणतरी गावची ग्रामदैव श्रीदेवी भावई ही राज्यात प्रसिद्धी आहे. भावई देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून तिची प्रसिद्धी आहे. होळी पौर्णिमेच्या 7व्या दिवशी हा उत्सव साजरा होतो. होळी पौर्णिमेपासून 6 दिवसापर्यंत इतर धार्मिक आध्यात्मिक उपक्रम होत असतात. दिवसेदिवस या देवीचे कार्य पाहता एक बहुसंख्य भक्तगणांची इथे उपस्थिती होत आहे. हा गाव एक निसर्गाने रमलेला गाव आहे. गाव डोंगराच्या कुशीत वसलेला गाव आहे आणि रस्त्यांची थोडीशी वाहनासाठी थोडीशी परवड होते. त्या दृष्टीनं कोणातून ग्रामपंचायत माध्यमातून यावर्षी आम्ही पार्किंगसाठी चांगली व्यवस्था केली, दुकानासाठी चांगली व्यवस्था केली. तरी पण पाहता गर्दी आणि ते ट्रॅफिक जाम होतं. याच्यासाठी आम्हाला अजून काहीतरी प्रयत्न करावा लागणार आहे. दुसरा विषय भक्तगण बाहेरगावून तिथे येतात. त्यांना
ज्या हव्या तशा सुविधा मिळत नाहीत. उदाहरणार्थ त्यांना एक भक्तनिवास असला तर इथे राहण्यासाठी उपहारासाठी त्यांना एक सोय होईल आणि अधिकाधिक लोकांची सोय होईल. तर भक्तगणासाठी एक भक्तनिवास सांस्कृतिक सभागृह असं असणं गरजेचं आहे, जेणेकरून लोकांना एक त्याचं उपभोग घेता येईल आणि समाधानानं हा कार्यक्रम त्याला बघता येईल. दुसरा विषय, गावात आज बहुसंख्य सर्वधर्मीय भाविक इथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. तर लोकप्रतिनिधी आमचे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तेली, महेशजी सारंग, नागेकरब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. ते आम्हाला चांगलं सहकार्य करतायत आणि करतील याची मला आशा आहे. तर ग्रामस्थ म्हणून उपसरपंच म्हणून नैतिक जबाबदारी समजून जी जमिनीची उपलब्धता आहे ती आमच्या गावपंच आहेत, गावातील ग्रामस्थ आहेत, यांना विनंती करून वस्तुस्थिती त्यांच्या कानाला घालून जमिनीची उपलब्धता करून जास्तीत जास्त गावाचा कसा विकास होईल, भक्तांना त्याचा कसा फायदा होईल याचा मी प्रयत्न करेन. आणि हा प्रसार माध्यमातून वडा उत्सव सागर चव्हाण साहेब हे प्रसार माध्यमातून जगात उपक्रम पोहोचवत आहेत. यांना मी धन्यवाद देतो. नक्कीच जरी जगभरातील पर्यटक इथे येत असते, परंतु पर्यटकाच्या दृष्टिकोनातून ज्या पद्धतीच्या सुखसुविधा पाहिजे त्या होणे गरजेचं आहे. आणि एक उपसरपंच म्हणून नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. पुढच्या काळामध्ये निश्चितच सर्व त्यांच्या शब्दाला लागलेला आशावाद. कोकण म्हटलं की गावराहाटीपण, आणि गावराहाटीपण म्हटलं की एक कमिटी असते आणि ह्या कमिटीचे गेली अनेक वर्ष या गावातली गावराहाटी त्यांनी सांभाळली. अभ्यासू आणि महाराष्ट्र राज्य मराठी अध्यापक मंडळाचे कार्यवाह या ठिकाणी आहेत. राज्याचे अनेक वर्ष प्रतिनिधित्व करत आहेत. एक सेवानिवृत्त जरी झाले तरी एवढं माणूस काम करत प्रचंड काम करत आहे. भरत गावडे सर आपल्यासोबत आहेत. गावडे सर, गावराहाटी आणि कुणकेरी अनेक वर्ष तुम्ही या भागात फिरताय. तुम्ही जरी चौकुडचे असले, राहायला जरी सावंतवाडीत असले, परंतु इथल्या ग्रामीण जनतेशी, पर्यटकांशी आणि ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीशी वेगळ्या पद्धतीने तुमचं नातं काय सांगा? धन्यवाद देतो मी प्रथम आपल्याला प्रसंग. गावराटी हा कोकणातील एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रत्येक गावामध्ये देवस्थानाच्या वेगवेगळ्या रूढी आणि परंपरा आहेत. प्रत्येक गावामध्ये होळी सण साजरा करत नाही. इथे आता कोणकेरीला बघितल्यानंतर प्रचंड गर्दी आपल्याला 3 गावांचे इथे समन्वय साधतात. आंबेगाव आहे, कोलगाव आणि कोणते 3 गावांच्या मर्यादा कोणत्या आहेत त्या मर्यादेप्रमाणे देवस्थान चालवलं. एवढा उंच उड्यावर त्या ठिकाणी चढणं, दगड मारणं हे भाविकांना त्या ठिकाणी जरी हे असलं तरी श्रद्धेपोटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आपल्याचं. पर्यटन हा जरी बाजूला ठेवला तरी कोकणातल्या लोकांची श्रद्धा हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रद्धेपोटी ही भाषा आलेली आपल्याला दिसतात आणि ही परंपरा टिकवणं गावराटीचा मुक्कामचा उद्देश तोच आहे की गावामध्ये जे कंटे असतील ते समन्वयाने मिटवावे आणि गावच्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या नवीन पिढीपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावे, जेणेकरून त्या ठिकाणी जुन्या परंपरा कोणत्या आहेत, कोणत्या पद्धतीने देवस्थानं चालत आलेली आहे, कशी पुढे त्या ठिकाणी चालवली जातील याचा विचार करून नवीन पिढीकडे संक्रमित करणं आणि अशा पद्धतीने जी सेवा आहे देवांची, म्हणजे आपल्या इथे गावात प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाच्या देवस्थानं वेगवेगळे, परंपरा त्यांच्या वेगळ्या, रूढी वेगळे होईल, पण आपण एकच कोकणातली पुढे एकच असं म्हणतो. होळी हा मोठा उत्सव तिथे कोणकेरीचं पाहत असताना तो चाकरमणी पुन्हा मुंबई गोवा जिथे त्या प्रत्येक घरातल्या तरुण पिढी या उत्सवाला अगदी सेवाभावीने प्रेमाने आपुलकीने आणि श्रद्धेने आपल्या, कारण देवावरची श्रद्धा याच्यातून आपण काढू शकतो. 2 वर्षामध्ये कोरोनाचा संकट होता त्यामुळे एवढी संख्या उपस्थित नव्हती लोक. आज मात्र प्रचंड गर्दी, हजारोच्या संख्येने ही श्रद्धा आहे, भाविकांची श्रद्धा आहे आणि श्रद्धास्थान म्हणून कोकणातले लोक प्रत्येक परंपरेकडे, रूढीकडे, मंदिराकडे. नक्कीच गावडे सरांनी जे सांगितलं की कोकणातली जी जनता आहे ती जगभरामध्ये गावाकडे, गावराहाटीकडे वळल्याशिवाय राहत नाही. मग तो गुडोत्सव असेल किंवा शिमगोत्सव असेल किंवा इथला पारंपरिक गणेशोत्सव. आपल्यासोबत प्रवीण देसाई आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारूया की आज अनेक म्हणजे त्यांचं हे मामाचं गाव आहे आणि कसे आहेत. मामाचं गाव हा आवडता विषय असतो आणि आपल्या मामाच्या गावाला एवढ्या जगभरातील गुडोत्सव, जिथे गुडोत्सव आहे ते म्हणजे कुणकेरी. कुणकेरी म्हणजे गुडोत्सव हे एक वेगळं रसायन, एक वेगळं समीकरण आहे. प्रवीण काय सांगा?
आनंद असतो तो असा कुठेच नसतो. ते आपण पाहिलं तर अनेक गोष्टी आपण पाहतो की हुडोत्सव हा प्रसिद्ध असा हुडोत्सव महाराष्ट्रामध्ये हा उत्सव आहे. असा हुडोत्सव महाराष्ट्रामध्ये नाही, परंतु ह्या हुडोत्सवाबद्दल अनेक जणांना आपण ही आस्था प्रेम सगळं असल्यामुळे अनेक भाविक भक्त आमच्यासारखे भारतीय अनेक लोक येतात, आनंद लुटतात आणि जातात. आपले राजन तेली साहेब आहेत, महेश सावंत साहेब आहेत, त्यांच्या दृष्टीने राज्य सरकार प्रश्न असतील भविष्यकाळ सोडले पाहिजे, भावी वाढणार आहे. कोकण साथ सुद्धा सातत्याने पर्यटनाच्या माध्यमातून हा प्रयत्न करते. कोकण साथ सारखं माध्यम जे आहे हे आपल्या कोकणासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि विश्वासू असतं. कोकण साथ आतापर्यंत योगदान राहिलेलं आहे. कोकणासाठी कोकण साथचं मोठं योगदान आहे. आपल्या समस्या आपण सर्वांनी आपण सर्वांना नक्कीच मामाचं गाव म्हटलं की एक संवेदनशील विषय असतो आणि मामाचं गाव हे हक्काचं गाव असतं असं अरविंदजींनी सांगितलं. कोलगाव, कुलकर्णी आणि आंबेगाव या तिन्ही गावांच्या सीमा या एकवटून आणि इथली भावनिक एकाग्रता एकवटून हा महोत्सव असतो. शिवाजी सरपंच आहेत ते आपल्या सोबत आहेत. गेली अनेक वर्ष हा उडोत्सव होतोय, शेकडो वर्षांची परंपरा आहे. आज आपण गावाचे प्रथम नागरिक आंबेगाव जरी छोटेसं असतं परंतु त्याचा सुद्धा एक वेगळा इतिहास आहे, त्याला सुद्धा एक वेगळी सांस्कृतिक परंपरा आहे. काय सांगाल उडोत्सवाबद्दल? या ठिकाणी शौचालयाची सुविधा असेल त्यामध्ये तळाच्या माध्यमातून याला कोणतेही उत्सवाला मोठंसं एक नाव देत होईल असं या ठिकाणी आपण भारतीय विविध पार्टीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करू. तर सांगायचं म्हणजे गाड़ी वाटर त्या माणसाची असेल त्या माणसांनी तुमची गाडी बाजूला करायची आहे अशी विनंती करतो. पुन्हा एकदा लाल रंगाची 4 पंची गाडी वाटवली आहे. ज्यांची कोणाची गाडी असेल त्याने नंबर मिळून त्यांनी आपली गाडी बाजूला करायची त्याच्यामुळे ट्रॅफिक झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळ समाजसेवक असतील, चिंतनशील व्यक्ती असतील, तेलींपासून वाईट कारणांपर्यंत आमचा हा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह जेव्हा जेव्हा करत असेल तेव्हा तेव्हा त्यांच्या हाकेला निश्चितच एक प्रतिसाद देत राहिला आहे. आणि यापुढेही पर्यटनाच्या माध्यमातून कोकणचा विकास, शाश्वत पर्यटनाच्या माध्यमातून शाश्वत विकास साधण्याचा हा रथ आपण एकत्रितरित्या अनुभवतो आहोत आणि पुढेही अनुभवणार आहोत. या ठिकाणी थोड्याच वेळात उडोत्सव सुरू होणार आहे. जवळजवळ 100 फूट उंच असलेली ही उडोत्सवाची ही परंपरा आणि अवसर काही क्षणातच या ठिकाणी धावत येतील आणि हा उडोत्सव सर करतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने एक वेगळ्या पद्धतीचा सांस्कृतिक परंपरा या ठिकाणी
शक्ती या नावात गगनचुंबी हुडा शोभे कुंकेरी गावात भाविक सारे माता टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी हुडा कुंकेरी गावात ढोल वाजू चला, डप वाजू चला, रंग उधळून निराधा नाचू चला, ओली बेभान मारूया रोपाट, सर्वांनी बोला आता हवा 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 हवा. भाविक सारे माथा टेकली अशी शक्ती या नावात गगनचुंबी थोडा शोभी कुणकेरी गावात. देवी मायेची माऊली होई भक्तांची सावली कौल घेता उत्सवाला देवी हाकेला धावली देवी मायेची माऊली होई भक्ताची सावली कौल घेता उत्सवाला देवी हाकेला धावली. कलेश्वर गोलगावा चित्रपाल आंबे गावा भक्तांचा आहे पाठीराखा वाजत गाजत बसुनी पालखीत बहीण भेटे आपल्या भावा. रस शिरवाळे पुरणाची पोळी पानांनी सजली आंब्याच्या होळी पेटते शेणी ढोलांची गाणी जल्लोषात येई सारी तरुणाई. देवी माझी उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान खळा नारळाची ओटी भरुनी देऊ तिला तिचा मान. देवी माझी उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान खळा नारळाची ओटी भरुनी देऊ तिला तिचा मान. देवी तुझ्यासाठी पसरला पदर भक्ताचा कर तू सांभाळ पुढे मुडदीने जाती तुझे मिळू दे सुख सारा भक्ता. शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला भरता. देव अवसारी अंगात देव संचारी रंगात देवी आसनी बैसली करून आदि उत्सवाला. भाविक सारे माथा टेकते अशी शक्ती या गावात गगनचुंबी हुडा शोभे कुणकेरी गावात.
मूर्ती उत्सवात तिची शान खळा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान देवी माची उत्सव मूर्ती उत्सवात तिची शान खळा नारळाची ओटी भरुनी देवटीला तिचा मान देवी तुझ्यासाठी पसरला पदर भक्ताचा कर तू सांभाळ पुढे बुडणीने जाती तुझे मिळू दे सुख सारा भक्ता शिकार वाघाची परंपरा आहे जुना त्याला वारसा देव अवसारी अंगात देव संचारी रंगात देवी आसनी पैसारी करुण आदि उत्सवाला भाविक सारे माथा टेकते अशी शक्ती या गावात गगन चुंबी उडा शोभे वडकेरी गावात ढोल वाजू चला डप वाजू चला रंग उधळून नाचू चला एक झालं मारूया रोपाट सर्वांनी बोला भाविक सारे माथा टेकती अशी शक्ती या नावात गगन चुंबी थोडा शोभे मुडकेरी गावात जगप्रसिद्ध असलेला कुंकेरीचा हुडोत्सव आत्ताच संपलेला आहे. संपूर्ण भारत नव्हे तर विश्वभरातून हुडोत्सवासाठी अनेक भाविक भक्त आज आलेले होते. या देवस्थानचे मानकरी आणि आपल्या सावंतवाडी संस्थाचे युवराज आपल्यासोबत आहेत. आपण युवराज लखमराजे यांना विचारूया की त्यांनीसुद्धा प्रथमतःच हा थरार अनुभवलेला आहे. युवराजजी, खरं तर प्रथमतः तुमचं मी कोकणचं नंबर महाचॅनलमध्ये स्वागत करतो. आज याची डोळा तुम्ही प्रचिती घेतली, सुंदर असा हुडोत्सव तुम्ही पाहिला, काय सांगता? आता ते पहिल्यांदाच मी पाहिलो आहे तो हुडोत्सव आणि खूपच चांगलं आहे. म्हणजे राजेसाहेब मला दरवेळी सांगत होते आणि इथले पण लोक इथले पण मानकरी आहे तिन्ही गावाचे आणि कुंकेरीमध्ये होते ते, तर मला भरपूर आनंद झाला. आणि असंच मला दरवर्षी आणि पुढच्या वेळी म्हणजे आमचे युरानी साहेबांना पण घेऊन यायचं आहे ते बघायला. आता मी व्हिडिओ दाखवणारच आहे त्यांना 100%, पण मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. इथे तिन्ही गावांचे लोकांना, देवस्थानांच्या लोकांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि ग्रामस्थांना. आणि तसंच पुढच्या वर्षीला परत येऊ आणि बघू परत कसं होते. आणि एवढंच म्हणून नक्कीच अत्यंत साधी राणी आणि उच्च विचारसरणी असलेले परंतु कोकणी किंवा आपली संस्कृती जपणारं हे व्यक्तिमत्व युवराज जे आहेत. सर, आपण स्वतः अनुभवलं हे सगळं आणि शुभेच्छारूपी सुद्धा आपण शुभेच्छा दिलेल्याच आहेत आपल्या पुढच्या प्रवासाला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबियांना. गुढीचे सुद्धा आमच्या महाचॅनलच्या शुभेच्छा. असंच आपलं प्रेम वृद्धिंगत राहो आणि जनतेवर आपला असाच स्नेह वृद्धिंगत राहो हीच अपेक्षा. हे होते सावंतवाडी संस्थांचे युवराज आणि इथले देवस्थान कमिटीचे मानकरी. आणि त्यांनी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली की यावर्षी मी हा अनुभवलेला आहे, परंतु पुढच्या वर्षी युवराजनी यांना सुद्धा मी इथे येऊन आम्ही संस्कृती दाखवणार आहे. निश्चितच सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरा जोपासणारी सावंतवाडी संस्थांचे युवराज यांनी अत्यंत बोलकी आणि आपल्याशी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.